संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। वेंगुर्ला गावची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी मंदिरात किरणोत्सव नुकताच पार पडला। ज्याप्रमाणे कोल्हापूर अंबाबाई मंदिरात किरणोत्सव होतो त्याप्रमाणे हा सोहळा असतो। यावेळी किरणोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती। वेंगुर्ला येथील सातेरी मंदिर पांडवकालीन आहे। मंदिराची बांधणी वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे। ज्याप्रमाणे कोल्हापूर येथील महालक्ष्मीच्या मंदिरात किरणोत्सव होतो त्याचप्रमाणे तळकोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्लेचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरीच्या मंदिरात किरणोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती। श्रीदेवी सातेरी माता की जय। तर आमचं हे सातेरी मंदिर हे वास्तुशास्त्रानुसार बांधलेलं असून त्यावेळी पांडवकालीन आहे आणि त्यामुळे वास्तुशास्त्राच्या याच्यात त्यांच्याने किरणोत्सव कसा होईल दैवत याचे पूर्णपणे अभ्यास करून त्याच्याप्रमाणे त्यांच्याने धरोका ठेवलेला आहे। त्यात या मंदिरामध्ये जसा महालक्ष्मीला किरणोत्सव होतो, महालक्ष्मीला संध्याकाळी किरणोत्सव होतो, तर सातेरी मंदिरामध्ये सकाळी किरणोत्सव होतो। तर उत्तरायण आणि दक्षिणायन या 2 वेळी इथं किरणोत्सव होत असून त्यावेळी प्रत्येक भाविक येऊन त्यांचे दर्शन घेत असतात आणि आनंद उत्सव साजरा करत असतात। जसं आपल्या महालक्ष्मी कोल्हापूरच्या मंदिरात जसं किरणोत्सव होतो तसं आपल्या श्रीदेवी सातेरीच्या देवळात सुद्धा देवीच्या मुखावर किरणोत्सव होतो। तो आनंद म्हणजे खूप वेगळाच होता। माझी अनुभूती ती खूप लहानपणापासून खूप इच्छा होती की बघायचं, पण ते आज पूर्ण झाली आणि मी असं सांगेन की ते सगळ्यांनी ती अनुभूती घ्यावी। ते वेगळंच दैवी शक्ती एक अशी अनुभूती होती आणि देवीच्या चरणी हीच प्रार्थना की देवी सर्वांना सुखी ठेव। हो, मुंबईवरून मी स्पेशली त्यासाठी झालो आहे सुट्टी घेऊन आणि ती एक वेगळीच शक्ती अशी अनुभूती होती, ती सगळ्यांनी अनुभूती घ्यावी। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।